आज आपण इकडे बघणार आहोत चटपटीत आणि टेस्टी असं पालक पनीर, पण तेही अगदी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी पालकाची पानं थोडीशी ब्लांच करून घेते आहे। पालकाच्या पानांचा रंग तसाच राहावा ह्याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे। आता आपण चाळणीवर काढून गाळून घेऊया। आता पानं गरम असतानाच आपण त्याच्यावरती थंड पाणी ओतायचं आहे। आता एका मिक्सरच्या भांड्यात मी ब्लांच केलेली पालकाची पानं, थोडीशी कोथिंबीर, 5-6 लसणीच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या व 1 छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे। आता आपण मिक्सरमध्ये हे अगदी बारीक वाटून घेऊया। आता पालकाची पेस्ट तयार करून घेतलेली आहे। आता एका कढईत 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये इथे माझ्याकडे पनीर टिक्काचे पीसेस होते, ते मी तेलामध्ये घालून चांगले नीट तेलावरती परतून घेणार आहे। आता एका दुसऱ्या कढईमध्ये आपण तेल गरम करायचं आहे। थोडंसं जिरं टाकलेलं आहे मी, आणि इथे मी कांद्याच्या अशा पाकळ्या करून घेतलेल्या आहेत। आता या कांद्याच्या पाकळ्या आपण नीट तेलावर परतून घेऊया। अर्धा टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे, तोही घालून नीट तेलावर परतून घ्यायचा आहे। मग तयार केलेली पालकाची पेस्ट घालायची आहे। आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून ते पाणी आपण घालून घेऊया। पुन्हा चांगलं नीट मिक्स करून घेऊया। आता ह्याच्यामध्ये मी अर्धा टेबलस्पून मसाला घालते आहे, किंवा तुम्ही लाल मिरची पूडही वापरू शकता। पुन्हा चांगलं नीट मिक्स करून घेऊया। चवीनुसार मीठ घालायचं आहे। आता आपण फ्राय केलेले पनीरचे तुकडे घालून घेऊया। पुन्हा नीट मिक्स करून घेऊया। आता ह्याच्यावरती झाकण ठेवून 5 मिनिटासाठी आपण शिजवून घ्यायचं आहे। आता झाकण काढून आपण त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून किचन किंग मसाला घालायचा आहे। पनीर टिक्काची रेसिपी मी लवकरच अपलोड करेन। मस्त चटपटीत आणि टेस्टी असं पालक पनीर तयार आहे। हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा। पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह। तोपर्यंत नमस्कार।